नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तर आज आपण वेब स्क्रॅपिंगचा पार्ट 2 कव्हर करणार आहे. तुम्ही जर वेब स्क्रॅपिंगचा पार्ट 1 बघितला असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण एक्सेल बीबीएचा वापर करून कसं वेब पेज अपडेट करू शकतो, ते पण खूप इझिली. तर आज आपण बघणार आहोत की एक्सेलचा डेटा घेऊन आपण वेब पेज अपडेट करणार आहोत. म्हणजे आपल्याकडे एक टेबल आहे की ज्याच्यामध्ये सगळा डेटा आहे, तो आपण वन बाय वन वेब पेजवर जाऊन अपडेट करणार आहोत. चला आता मग सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे नेम आहे, एज ग्रुप आहे, जेंडर आहे आणि हाऊस, कार आणि ज्वेलरी असे 3 कॉलम आहे, जिथे वाय किंवा मग ब्लँक असं आहे. ठीक आहे. तर ही आपली वेब पेज आहे. ठीक आहे. तर या वेब पेज मध्ये आपल्याला काय करायचंय, जाऊन वन बाय वन हा जो डेटा आहे हा या वेब पेजवर अपडेट करायचा आहे. ठीक आहे. तर यात यात आपल्याला आपण लूपचा वापर करावा लागेल. तर लूप कसा वापरायचा ते पण मी माझ्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही माझे एक्सेल बीबीएचे सगळे पार्ट नक्की बघा. ठीक आहे. आपण सुरुवात करूया. तर अल्ट F11 करायचं म्हणजे आपण व्हिज्युअल बेसिक एडिटर मध्ये येतो. ठीक आहे. तर तुम्ही हा कोड आता तुम्हाला लक्षात आला असेल की सगळ्यात पहिले आपण एक नवीन इंटरनेट एक्सप्लोरर ओपन केलं. मग थोडा आपण वेट टाइम दिला आहे, कारण पेज लोड व्हायला काही वेळ लागतो, तर त्यासाठी हा वेट टाइम आहे. ठीक आहे. मग आपण आई.नेव्हिगेटनी एक URL दिली, ती URL ओपन होईल. ओपन झाल्यावर त्या वेब पेजवर जे फील्ड आहेत, ठीक आहे, म्हणजे नेम, एज ग्रुप, जेंडर आणि पोल्स. ठीक आहे. तर मी हेही दाखवलं की आता समज आपल्याला नेम अपडेट करायचा असेल तर त्याचा या एलिमेंटचा आयडी आपल्याला काढावा लागतो, तर तो कसा काढू शकतो हेही मी दाखवलं आहे. ठीक आहे. त्यानुसार आपण मागच्या वेळेस नेम, एज ग्रुप, जेंडर आणि ओन्स आपण अपडेट केलं होतं. आता आपल्याला काय करायचंय, एक्सेल मधनं डेटा घेऊन ते वन बाय वन अपडेट करायचंय. तर आता आपल्याला अजून काही व्हेरिएबल डिक्लेअर करावे लागणार आहे. तर यात आपल्याला काय काय लागणार आहे, रेंज लागणार आहे, नंतर एक आय आय हा व्हेरिएबल लागणार आहे रो बाय रो आपल्याला जाण्यासाठी. ठीक आहे. तर आपण डिक्लेअर करूया आता. सगळ्यात पहिले एक रेंज लागणार आहे, म्हणून डिम RNG ऍज अ रेंज. ठीक आहे. डिम आय ऍज लॉंग. ठीक आहे. रो नंबर साठी आपल्याला हा आय व्हेरिएबल डिक्लेअर करायचा आहे. ठीक आहे. आणि अजून आपल्याला काय काय लागेल, तर आता आपण जेव्हा लूप मध्ये जाऊ तेव्हा आपण हे रीड करणार आहोत. तर काय काय रीड करणार आपण, नेम, एज ग्रुप, जेंडर आणि ओन्स काय ओन करतात हे आपण रीड करणार आहोत. तर तेव्हा जेव्हा आपण ते रीड करू तर त्यासाठी आपण व्हेरिएबल डिक्लेअर करूया. टिम NM एक्सेल फाईल ऍज अ स्ट्रिंग, म्हणजे एक्सेल फाईल मधलं जे नेम आहे ते. नंतर टीम एज ग्रुप अंडरस्कोर एक्सेल फाईल ऍज अ स्ट्रिंग. ठीक आहे. नंतर म्हणजे एक्सेल फाईल मधला नेम, एक्सेल फाईल मधला एज ग्रुप. ठीक आहे. नंतर टीम जेंडर अंडरस्कोर एक्सेल फाईल ऍज अ स्ट्रिंग. ठीक आहे. सगळ्याला आपण स्ट्रिंग डिक्लेअर करतोय. आणि हाऊस, कार आणि ज्वेलरी साठी पण एक आपण करूया, डिम हाऊस किंवा ओन्स हाऊस ऍज स्ट्रिंग आणि डिम ओन्स कार ऍज स्ट्रिंग. ठीक आहे. आणि डिम ओन्स ज्वेलरी ऍज अ स्ट्रिंग डिक्लेअर करूया. ठीक आहे. तर आपण कोणते कोणते व्हेरिएबल डिक्लेअर केले, एक रेंज, नंतर एक आय व्हेरिएबल रो नंबर साठी डिक्लेअर केला. नंतर जे आपण रीड करणार आहोत एक्सेल फाईल मधनं नाव, ते आपण या तर जे पण आपण एक्सेल मधनं रीड करणार आहे, नेम, एज ग्रुप, जेंडर आणि जे ओन्स म्हणजे हाऊस, कार आणि ज्वेलरी, त्यासाठी आपण व्हेरिएबल डिक्लेअर केलेले आहेत. तर अजून एक व्हेरिएबल आपल्याला डिक्लेअर करावं लागणार आहे, ते वर्कशीटचं. तर ते म्हणजे डिम SH_sheet1 ऍज वर्कशीट. ठीक आहे. आपण सांगतोय की SH_sheet1 काय आहे, ही वर्कशीट आहे. ठीक आहे. आता सगळं झालंय. आता आपल्याला व्हॅल्यूज असाइन कराव्या लागतील. तर सगळ्यात पहिले आपण रेंजला व्हॅल्यू असाइन करू. तर रेंज हे काय आहे, ऑब्जेक्ट आहे, तर नेहमी सेट वापरायचं. सेट RNG इज इक्वल टू रेंज A1 डॉट करंट रिजन. ठीक आहे. त्यामुळे आपल्याला काय मिळणार आहे, पूर्ण डेटा मिळणार आहे. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की करंट रिजन म्हणजे काय, A1 ला सिलेक्ट करून जेव्हा आपण Ctrl A करतो तर हा पूर्ण डेटा आपल्याला मिळतो. तर ते सेम कोडिंग आपण इथे केलेलं आहे, रेंज A1 डॉट करंट रिजन.
तर त्यामुळे आपल्याला काय मिळालंय, पूर्ण डेटा मिळालाय. आता आपल्याला काय करायचंय, डेटा मधनं लूप करायचंय. ठीक आहे, तर ते आपण कसं करणार, फॉर I इज इक्वल टू 2 RNG डॉट रोज डॉट काउंट. त्या रेंजचा जेवढा पण रोजचा काउंट आहे तेवढ्या वेळा लूप फिरला पाहिजे. आणि लूप कुठून स्टार्ट व्हायला पाहिजे, 2 पासून. आपण I इज इक्वल टू 2 पण करू शकतो, पण डायरेक्टली आपण 2 पासून 2 RNG डॉट रोज डाऊन काउंटचा पण वापर करू शकतो. ठीक आहे, तर आपलं हे जे आपण मागच्या वेळेस कोडिंग केलंय, आपण त्याला एक टॅब देऊया. ठीक आहे, आणि आपल्याला काय करायचंय, नेक्स्ट आय म्हणजे आपला रो काय व्हायला पाहिजे, फिरला पाहिजे. नेक्स्ट रो नेहमी आला पाहिजे, म्हणून नेक्स्ट आय आपण इथे वापरणार आहोत. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, एकदा लूप सुरू झाला की आपल्याला लूप मधनं काय काय मिळणार आहे, तर नेम मिळणार आहे, एज ग्रुप मिळणार आहे, जेंडर मिळणार आहे, आणि ओन्स म्हणजे ते काय काय ओन्स करतात, इकडे वाय आहे का ब्लँक आहे हे मिळणार आहे. ते आपण आता त्याला व्हॅल्यू असाइन करूया. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले NM, जेव्हा तुम्ही कंट्रोल स्पेस बार दाबतात तेव्हा तुम्हाला सगळे व्हेरिएबल इथे दिसतील. NM एक्सेल फाईल, तर ते काय आहे आपलं, तर ते आपल्याला कसं मिळणार आहे की सेल्स आय, आणि आपला कॉलम नंबर काय आहे 1 डॉट व्हॅल्यू. ठीक आहे, त्या व्हॅल्यू मध्ये ती व्हॅल्यू कुठली आहे, नेम आहे. ठीक आहे, तर आपण हे सेम कॉपी पेस्ट करू बाकीच्या व्हेरिएबलला असाइन व्हॅल्यू करण्यासाठी. हे जे दुसरं असेल ते आहे एज ग्रुप, मग तिसरा आहे जेंडर, आणि मग हाऊस, कार आणि ज्वेलरी. तर हे जे आहे आपल्या दुसऱ्या कॉलम मध्ये आहे. एक्सेल फाईल नाही, इकडे काय लिहायचं, नेम नाही, इथे काय आहे एज ग्रुप. एज कंट्रोल स्पेस बार दाबायचा. ठीक आहे, एज ग्रुप एक्सेल फाईल मधनं जे मिळालं ते. त्याच्यानंतर जेंडर कंट्रोल स्पेस बार, जेंडर एक्सेल फाईल. ठीक आहे, ते असणार आहे कॉलम नंबर 3. ठीक आहे, आणि हाऊस, कार आणि ज्वेलरी 4, 5, 6. ठीक आहे, तर 4, 5 आणि 6 करायचंय. तर आपलं नेम झालंय, एज ग्रुप झालाय, जेंडर झालाय. ओन्स कंट्रोल स्पेस बार दाबायचं, तर ओन्स हाऊस ही आपली चौथ्या कॉलम मध्ये आहे. ठीक आहे, नंतर ओन्स कंट्रोल स्पेस बार दाबायचं, हाऊस नंतर येतं कार, ते आपल्या 5व्या कॉलम मध्ये आहे, आणि ओन्स ज्वेलरी. ठीक आहे, तर यामुळे काय होणार, आपल्या लूप मधनं आपल्याला जसं आपला लूप फिरत असणार रेंज मधनं, तेव्हा आपल्याला ही व्हॅल्यू मिळत जाणार आहे, आणि एक एक व्हॅल्यू आपण वेब पेजवर अपडेट करणार आहे. ठीक आहे, तर आता सगळ्यात पहिली व्हॅल्यू जी आहे आपण मागच्या वेळेस अपडेट केली होती, ती आपण हार्ड कोडेड केली होती, एक्सेल पॉवर पायथॉन हब म्हणून. ठीक आहे, तर आता ती व्हॅल्यू कुठली येणार आहे, जी एक्सेल मधली आहे. आता आपल्याला काय करायचं, एक्सेल मध्ये जो डेटा आहे तो वेब पेज मध्ये अपडेट करायचा आहे. तर आपण इथे काय करणार, आपण मागच्या वेळेस डायरेक्टली डबल कोड मध्ये एक्सेल पॉवर पायथॉन हब असं लिहिलं होतं, तर यावेळेस असं नाही करायचं. जी आपली एक्सेल मधली जी आता आपण लूप मध्ये जात असताना आपल्याला एक एक व्हॅल्यू मिळणार आहे. सगळ्यात पहिले काय मिळणार आहे, नाव. तर ते नेम आहे, ते काय होणार, वेब पेज मध्ये जाऊन अपडेट होणार. आता येणार आहे एज ग्रुप. तर आपण डिरेक्टली काय केलं होतं, मागच्या वेळेस सिलेक्टेड इंडेक्स हा 4 घेतला होता. आता आपल्याला असं नाही करायचंय, आता काय करायचं, एक्सेल मधून रीड करायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण करूया ड्रॉपडाऊन कसं आपण अपडेट करू शकतो. इफ आता एज ग्रुप एक्सेल फाईल मध्ये काय असेल, आता सगळ्यात पहिले काय आहे, बिलो 5 इयर्स. ठीक आहे, आता आपण एलिमेंट कसं मिळवतो, राईट क्लिक करायचं, इन्स्पेक्ट एलिमेंट करायचं. ठीक आहे, आणि आपल्याला जे एलिमेंट हवंय ते सिलेक्ट एलिमेंट वर क्लिक करू. ओके, जे एलिमेंट हवंय त्याच्यावर आपण क्लिक करूया. ठीक आहे, तर तुम्ही इथे बघू शकता की 0 पासून स्टार्ट होत आहे. ठीक आहे, तर 0ला काय आहे, बिलो 5 इयर्स. ठीक आहे, तर आपण इथे आता लिहूया, इफ एज ग्रुप इक्वल टू बिलो 5 इयर्स. म्हणजे मधनं आधी तो डेटा रीड करणार. तो जर त्याला एज बिलो 5 इयर्स मिळाला तर काय व्हायला पाहिजे, जर बिलो 5 इयर्स असेल तर सिलेक्टेड इंडेक्स काय पाहिजे आपल्या, 0. ठीक आहे,
आता आपण एल्स टाकूया, परत इथून कॉपी पेस्ट करूया. एल्स इफ. ठीक आहे. आता आपण काय म्हणतोय परत, बिलो 5 इयर्स असेल तर त्यांनी कुठला इंडेक्स सिलेक्ट केला पाहिजे, 0. ठीक आहे. आणि बिलो 5 इयर्स नंतर काय आहे, 5 to 10. 5 to 10 असेल तर त्यांनी फर्स्ट सिलेक्ट केला पाहिजे. 5 to 10 इयर्स. म्हणजे बिलो 5 इयर्स असेल तर त्यांनी 0 इंडेक्स सिलेक्ट केला पाहिजे, नाहीतर त्यांनी 1 केला पाहिजे. सेम परत एल्स लिहून कॉपी करूया आपण. फाय टू 10 असेल तर त्यांनी फर्स्ट सिलेक्ट करायचा, नंतर कॉपी करू आपण आणि इथे 10 to 18 करूया. तर त्यांनी काय करायचं, सिलेक्ट 2 करायचा. परत आपण एल्स पासून कॉपी करू, पेस्ट करू. 10 to 18 नंतर काय येतं, 18 to 30. 18 to 30 असेल त्यांनी काय करायचं, 3 इंडेक्स घ्यायचा. परत आपण एक कॉपी पेस्ट करूया. मग येतं 30 to 45 इयर्स, ते कॉपी करूया. 30 to 45 असेल तर त्यांनी 4 इंडेक्स द्यायचा. परत आपण एक कॉपी पेस्ट करूया. थर्टी टू 45 नंतर येतं 45 to 60, ते कॉपी करू आपण. तर काय करायचं, 5 इंडेक्स येणार इकडे. परत कॉपी करू. फोर्टी टू 60 झालंय. आता 60 प्लस 60 प्लस असेल तर 6 इंडेक्स येणार. ठीक आहे. आता जेवढे पण इफ आपण टाकले तेवढे एंड इफ आपल्याला टाकावे लागतील. तर आपण किती घेतले, इफ 1 2 3 4 5 6 7. ठीक आहे. 7 एंड इफ आपल्याला इथे टाकावे लागतील. 4 5 आणि 6. ठीक आहे. तर लूप मध्ये काय होणार, सगळ्यात पहिले तो नेम वाचणार. ठीक आहे. नेमला तर आपण टाकलं की जी व्हॅल्यू असेल इथली तीच त्यांनी वेब पेज मध्ये अपडेट करायची. नंतर एज ग्रुप. एज ग्रुप मध्ये आपण आता आपल्याला इंडेक्स आपण सिलेक्टेड, मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलंय की जेव्हा एखादा टेक्स्ट अपडेट करायचा तर डॉट व्हॅल्यू वापरायचं, आणि एखादा ड्रॉपडाऊन असेल तर आपल्याला सिलेक्टेड इंडेक्सचा वापर करावा लागतो. तर त्यासाठी आपण काय केलं, जेव्हा आपण पहिले काय करणार, आपण एक्सेल मधनं व्हॅल्यू वाचणार, तर ती आहे बिलो 5 इयर्स. मग काय आपण चेक करणार, काय आहे ती बिलो 5 इयर्स. बिलो 5 इयर्स असेल तर सिलेक्टेड इंडेक्स येणार 0. 5 to 10 असेल तर सिलेक्टेड इंडेक्स येणार 1. नंतर 10 to 18 असेल तर सिलेक्टेड इंडेक्स येणार 2. आणि जर 18 to 30 असेल तर सिलेक्टेड इंडेक्स येणार 3. आणि 30 to 45 असेल ते सिलेक्टेड इंडेक्स येणार 4. 45 to 60 असेल तर 5, आणि 60 प्लस असेल तर 6. तर आपण अशा प्रकारे इंडेक्स नंबर त्याला दिला. ठीक आहे. आता मागच्या वेळेस आपण काय केलं होतं, डिरेक्टली रेडिओ बटन क्लिक केलं होतं. ठीक आहे. ते तर ऑलरेडी आपण आपल्याला जेंडरचा डेटा मिळालेला आहे. ठीक आहे. आता इथे आपल्याला जेंडरचा डेटा ऑलरेडी मिळालाय की थर्ड कॉलम आणि जी पण रो असेल, ओके, जो रो नंबर चालू असेल त्याची व्हॅल्यू आपल्याला जेंडर एक्सेल फाईल मध्ये सेव्ह होणार आहे. ठीक आहे. तर आता आपण काय करायचं, इफ लिहायचं, इकडे इफ कंडिशन टाकायची. इफ कंट्रोल स्पेस बार दाबायचं, जेंडर एक्सेल फाईल इज इक्वल टू फीमेल असेल देन इथे देन जो एलिमेंट आहे, जो आपण मागच्या वेळेस फिमेलला ऑलरेडी एलिमेंट आपण घेतला होता त्याच्यावर क्लिक कर. ठीक आहे. एल्स
आता आपण मेलचा एलिमेंट घेऊया, कॉपी करू इथे आणि पेस्ट करूया. तर एलिमेंट कसा घ्यायचा असतो आणि आता आपल्याला मेल हवाय, सो इथे क्लिक करायचं, जो हवाय त्याच्यावर क्लिक करायचं. ठीक आहे, तर हा वरचा जो रेडिओ बटनचा आयडी आहे तो आपल्याला लागणार आहे. ठीक आहे, तर आपण काय करू, हा कॉपी पेस्ट करूया. मग जेंडर डॉट क्लिक आणि इफ साठी एंड इफ. तर आपण काय इथे सांगितलं की जर एक्सेल फाईलमध्ये फिमेल असेल तर तू या बटनला क्लिक कर. आपण एलिमेंट ऑलरेडी घेतला होता मागच्या पार्टमध्ये, तर त्या एलिमेंटला आपण क्लिकचा एलिमेंट दिला आणि एल्स आपल्याला अजून एक इफ टाकावा लागेल. तो इथून आपण कॉपी पेस्ट करूया. एल्स नंतर इफ आणि इथे आपण मेल करूया. जर मेल असेल तर या एलिमेंटला तू क्लिक कर. अजून एक आपण एंड इफ देऊया, कारण 2 इफ आहे म्हणून आपण 2 एंड इफ इकडे देऊया. तर आता मेल फिमेल झालेला आहे आणि आता आपण मागच्या ह्याचं पण कोडिंग केलं होतं की त्यांनी ओन्स मध्ये हाऊस क्लिक केलं पाहिजे. तर ह्याचं कोडिंग आपण केलं होतं. ठीक आहे, तर आता आपल्याला सांगायचं आहे की एक्सेल मधली जर व्हॅल्यू हाऊसच्या अंडर येस असेल तर त्यांनी हाऊसला क्लिक केलं पाहिजे. तर आपण इफ वापरूया. इफ कंट्रोल स्पेस बार द्यायचा, OW लिहून आपलं काय पहिले सगळ्यात पहिले हाऊसची व्हॅल्यू चेक करणार. इक्वल टू जर येस असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, हाऊसचं जे एलिमेंट आहे त्याला क्लिक केलं पाहिजे. आता इथे एल्स इफ नाहीये कारण त्यांनी तिन्ही पण चेक केलं पाहिजे, राईट. मग इथे आपण एंड इफ देऊया. हा इफ वेगळा असणार आहे, ह्याला एल्स नाहीये. तो आपण हाच एक कोड आहे तो कॉपी करूया. एक आहे तो हाऊस साठी चेक करेल, दुसरा कार साठी आणि तिसरा ज्वेलरीसाठी. सो आता काय करायला पाहिजे आपल्याला, ओन हाऊसला येस असेल तर हाऊसचा एलिमेंट. ठीक आहे, आता आता आपण कारचा एलिमेंट घेऊया. परत सिलेक्ट एलिमेंट करायचं आणि कारचा जो एलिमेंट आहे तिथे क्लिक करायचं. हा आपल्याला मिळाला, तो कॉपी करूया आणि हे कारसाठी करूया पेस्ट. ठीक आहे, इथे ओन हाऊस आहे, इथे ओन कार करायचं आहे. कंट्रोल स्पेस बार दिलं तर आपल्याला एलिमेंट मिळेल. ओके, कंट्रोल स्पेस बार दिला तर व्हेरिएबल मिळतो. ठीक आहे, म्हणजे आपण इथे सांगतो की ओन्स कार जर येस असेल तर कारच्या एलिमेंटला क्लिक कर. ठीक आहे, नंतर आता कार झाला, आता सगळ्यात राहिली ज्वेलरी. सो आपण आता ओन्स हाऊसच्या इथे ज्वेलरी करूया. कंट्रोल स्पेस बार. ठीक आहे, जर ओन्स ज्वेलरी हे येस असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे, ज्वेलरीचा जो एलिमेंट आहे त्याला क्लिक केलं पाहिजे. सो परत सिलेक्ट एलिमेंट करू, ज्वेलरी आहे तिकडे क्लिक करायचं. मग तुम्हाला इथे वरती हा जो आयडी दिसतोय याला आपण कॉपी करूया आणि इथे पेस्ट करूया. म्हणजे आपण काय सांगतोय, जर ज्वेलरी येस असेल तर ज्वेलरीच्या बॉक्सला क्लिक कर आणि इकडे सगळे एंड इफ आले पाहिजे. इथे एल्स नाही लागणार आपल्याला. इंटरनेट एक्सप्लोरर जो आहे तो आपल्याला सारखा ओपन नाही व्हायला पाहिजे. तर त्यासाठी आपण काय करूया, हा जो कोड आहे, जो हा कोड आहे आपला, हा आपण लूपच्या बाहेर टाकूया, कारण प्रत्येक वेळेस इंटरनेट एक्सप्लोरर ओपन नाही व्हायला पाहिजे आपलं. सो आपण हा कोड जो आहे तो लूपच्या बाहेर टाकूया. सो आपला कोड इथे कम्प्लीट झालेला आहे. आता रन करूया. आपण 5 सेकंदाचा वेट दिल्यामुळे आपल्याला बरोबर कळेल की त्यांनी डेटा कसा अपडेट करतोय तो. सो इथे एक पेज ओपन झालाय. आता URL अपडेट होईल. सगळ्यात पहिलं नाव अपडेट झालं, आकाश बेबे. ठीक आहे, आता सेकंड आपण 5 सेकंदाचं अरुण दोशी दुसरं नाव अपडेट झालं. तर जे पण आपल्या इनपुट फाईल मध्ये ते बरोबर इथे अपडेट होत आहे. दबीर झालं अपडेट. अशा प्रकारे ही वेबसाईट बरोबर अपडेट होत आहे. तर मल्टिपल 1000 रेकॉर्ड पण असतील तरी तो एकदम बरोबर इथे अपडेट करणार आहे. मला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. थँक्यू.